नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आज आपण मालवणी पद्धतीने खापरोळी आणि रस बनवणार आहोत। प्रथम इथे मी खापरोळीसाठी 4 वाट्या तांदूळ, 2 वाट्या चण्याची डाळ व 1 वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून त्यानंतर ते बुडतील एवढं पाणी त्यामध्ये घालून 7 ते 8 तास भिजवून घेणार आहे। आता या उडदाच्या डाळीमध्ये मी 1 चमचा मेथी घालून घेत आहे। आता हे डाळ तांदूळ चांगले भिजल्यानंतर यातील पाणी मी काढून टाकलं आहे। यामधील तांदूळ व उडदाची डाळ ही बारीक वाटायची आहे, तर चण्याची डाळ थोडी खसखशीत वाटून घेऊया। आता मिक्सर मध्ये तांदूळ आणि उडीद डाळ थोडं पाणी घालून बारीक वाटून घेऊ। वाटून घेतलेलं पीठ इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे। त्यानंतर चण्याची डाळ आपण थोडंसं पाणी घालून खसखशीत वाटून घेणार आहोत। आता वाटून घेतलेल्या या सर्व पिठामध्ये मी चमचाभर मीठ घालून घेत आहे। पीठ आंबवण्यासाठी मी इथे पिठाच्या प्रमाणापेक्षा थोडं मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामुळे पीठ फर्मेंट व्हायला पुरेशी जागा मिळेल व पीठ बाहेर ओतू जाणार नाही। आता या भांड्यावर झाकण ठेवून मी हे खापरोळीचं पीठ फर्मेंट होण्यासाठी उबदार जागी रात्रभर ठेवणार आहे। जर हवा थंड असेल तर पिठाच्या भांड्याभोवती ब्लँकेट गुंडाळून ठेवावे। सकाळी आता आपण पाहूया की खापरोळीचं पीठ किती फर्मेंट झालं आहे। तुम्ही पाहू शकता की हे पीठ छान फुगून वर आलं आहे व त्याची क्वांटिटी सुद्धा वाढली आहे। आपण हे पीठ ढवळून घेऊया। आता या खापरोळीच्या पिठामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद आणि अर्धी वाटी गूळ घालून छान मिक्स करूया। खापरोळी बनवण्यासाठीचं आपलं पीठ तयार झालंय, पण त्याआधी आपण नारळाचा रस काढून घेऊया, म्हणजे गरमागरम खापरोळी रसामध्ये सोडता येईल। नारळाच्या रसासाठी इथे मी 1.5 वाटी ओलं खोबरं, 1 वाटी गूळ, चवीसाठी मीठ व वेलची पूड घेतली आहे। मिक्सरमध्ये थोडं पाणी व ओलं खोबरं वाटून इथे मी नारळाचा रस काढून घेतला आहे। त्यामध्ये वेलची पूड, गूळ व चवीपुरतं मीठ घालून मिक्स करूया। इथे आपला नारळाचा गोड रस तयार झाला आहे। आता आपण खापरोळीसाठी जे पीठ तयार केलं आहे त्यातलं थोडं पीठ मी एका छोट्या भांड्यात काढून घेतलं आहे। खापरोळीसाठी इथे मी बिडाचा तवा गॅसवर तापत ठेवला आहे। तवा तापल्यावर त्याला ब्रशने तेल लावून घेऊया। डावाचा वापर करून अशा प्रकारे तव्यावरती खापरोळीचे पीठ गोलाकार पसरवून घेऊ। तुम्हाला दिसेल की खापरोळीला छान अशी जाळी पडली आहे। आता आपण ही खापरोळी परतून दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊ। तयार झालेली खापरोळी गरम असतानाच नारळाच्या रसामध्ये घालावी, म्हणजे ती छान मुरते। तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा
आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका।